Praise the Lord. भाग्यवान पुरुषाचे कृपेन निवारम आमच्या देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे पिताचे आणि पवित्रात्म्याचे नावी आमेन. समीच्या आवडव्यान बरी खबर हाडली आणि ती पवित्रात्म्यावरील गर्भेसली नमान मरिये कृपेन भरलेले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे मय आम्हा पियांकाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. आपले समियाची साखर तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे ते जाऊन नमान मरिये कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे मय आम्हा पियांकाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. आणि देवाचो पोत मनीस झालो आणि आमच्या मध्ये जियेलो नमान मरिये कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे मय आम्हा पियांकाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. भाग्यवंती देवाचे माय आम्हा पासत विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्याक आम्ही फौज आमच्या खातीर माग्या येसम्या ये समय बडव्यान बडव्यान बरी खबर खबर दिल्या दिल्यावरवी तुझ्या तुझ्या पुतान पुता ख्रिस्तान ख्रिस्तान मनुष्य मनुष्यापण घेतले आम्ही जण झाल्या त्याच्या कष्टाने कष्टाने आनंदात आम्ही जीवावरवी तुझ्या आनंदात तुझ्या आम्ही पावशे तुझ्या तुझ्या कृपेने तस्करणान त्या वसमत्ता आमेन. स्नेहावरी पात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या जसा जसा आधी आधी तसा तसा आता आता आणि आणि सदा सदा सर्वदा सर्वदा आमेन. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या आवडव्या मुझ्या रखण्या तेन मका दिलाय तुझ्या तबेन तुझ्या तबे मग तुझडाय मका राग संभाळ कराग सलेन संभाळ आमेन. सदै आमेन. तसनसो विश्वदीतंका येसुम्या आणि निरंतर आणि प्रकाश नंतर संचेर प्रकाश कुक्कोंदी संचेर समाधानान समाधानांते शरत मे विषय विषय घेऊन आमेन. बगे वनमिंगेलिक मगने श्रेष्ठ भडव्या बगे व्यासा वनमिंगेली आमच्या आमच्या संभाळ संभाळ देव सराच्या सराच्या कोट्यापणाचे कोट्यापणाचेर आणि पासांचेर आड आणि येऊन कमका आधार दी समिदेव आणि तका स्वामी फरमान देवी दिलो तका आम्ही लालेवन मागता आणि तो सर्गीच्या आणि ते जेजेचा सर्गविल्या कुवारा आत्मे विबाडो संसार आरपवूनच्या चैतना आणि कोट्या त्याच्या अर्थम्या कोट्या देवाच्या पदव्याने फळा देवाच्या कडपणे आमेन. सतमंता देवा सरपतवेदारा बाप्पा सरकाराची पृथ्वीचा रचणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुत्रा आमच्या सुमिया जो जो पवित्रात्म्यावरील पवित्र गर्भी समावलो कार येता जन्मालो वंशरे तका तने कष्ट ससले तका गुसार जडलो तो मेलनो आणि तका आणि केपलो तो मेल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेल्यांचो झालो सरगार सरलो सरपदवेदार देवाच्या उजव्या बसला तई तांची व्यानी मेल्यांची मुसबी करून घेतलो सतमंता पवित्रत्म्या कथोलिक पवित्र भक्तांचो एका पथकांचे मुक्साणे पुढीचे जीवन ससनाचे जीवित आमेन. एकडी बरमचे माईक आम्ही सगळे अनम्यूट करूया. आमच्या सोडवंदारा जेजू ख्रिस्ताक आम्ही वडा तळ्यान ताणे केले हरी एक उपकारांचो उगडास करू आम्ही मागले ताणे हरी एक आमकां आमच्या जिवितांत लाभाशें केला ह्या घडये पसत आम्ही ताका वखणी करूया आम्ही ताका आराधन करूया आम्ही ताचे नाव होगळसिया. हालेलुया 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 अर्गांत का सडवंदर हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया हालेलुया मी तो कर गांधीत आमचे केले हरी एक तेवढाच करता तू आमकां दिल्ल्या बऱ्या भलायकी बसत आम्ही तुका अर्गांधीत आमचे हालेलुया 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 स्तुती तुका स्तुती तुका स्तुती तुका आराधन तुका मान आणि होगळाक तुका जेजू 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 स्तुती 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 हालेलुया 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 We adore you, Lord. हालेलुया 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 हालेलुया
hallelujah, hallelujah, Praise the Lord, hallelujah, praise the Lord, praise hallelujah, the Lord, hallelujah, praise the Lord. hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah, hallelujah, hallelujah. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. महिमा तुका स्तुति तुका स्तुति Hallelujah, तुका स्तुति hallelujah, तुका hallelujah. स्तुति तुका Jesus, स्तुति Jesus, तुका Jesus, स्तुति Jesus, तुका Jesus, आराधन Jesus, तुका Jesus, जिस Jesus, आराधन Jesus. तुका जिस वंदन Jesus, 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 Hallelujah, Jesus, hallelujah, Jesus. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Hallelujah, hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Hallelujah, hallelujah. Pवित्रज्ञ, hallelujah, हे hallelujah. पवित्रज्ञ, Jesus, देव Jesus, तुझं आत्मा, Jesus, देव Jesus. तुझं आत्मा या गंडी Jesus, या मागण्या Jesus, सलाग ये Jesus, पवित्रज्ञ, ये पवित्रज्ञ, ये पवित्रज्ञ, ये पवित्रज्ञ तुझं उस्वा या मागण्या सलाग Jesus, Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. पवित्रज्ञ, ये पवित्रज्ञ, देव ही तुझं आत्मा, देव ही तुझं आत्मा, देव ही तुझं आत्मा. ये उजवंदरा, आमच्या मजदरा, ये हंगसर, आमच्या मागण्या सलाग देऊन ये, देऊन ये. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, stuti, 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 stuti. Stuti tuka, stuti tuka, stuti tuka, stuti tuka. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, Jesus, hallelujah. Jesus, स्तुति तुका आराधन तुका Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 Jesus, Jesus, Jesus. Naman tuka, Hallelujah, Jesus. hallelujah. Praise Naman the Lord, tuka, praise Jesus. the Lord, Naman praise tuka, the Lord, आमच्या praise the असणार, Lord. आमच्या Praise the पसणाऱ्यात Lord, praise आराधन, the Lord, praise the Lord. स्तुती, Thank you, तुका Jesus. मान आणि Thank होगळा, you, Jesus, सस्ताच्या Jesus, सस्ता. Jesus. Hallelujah, Praise the hallelujah, Lord, praise the hallelujah, Lord, praise hallelujah. the Lord. Hallelujah, Hallelujah, hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, Jesus. Hallelujah, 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 Jesus, hallelujah, Jesus, hallelujah. Jesus, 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 Hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah. Jesus, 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 Jesus. Jesus, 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 Jesus. Jesus, Jesus, Hallelujah. Jesus, Jesus, Hallelujah. Jesus, Jesus, praise the Lord, Jesus, praise the Lord, praise the Lord. Thank you, Jesus. Aradhan to Jesus. Hallelujah. Hallelujah, hallelujah, Praise the Lord, hallelujah, praise the Lord. hallelujah, hallelujah, Hallelujah. hallelujah, Hallelujah. Hallelujah. hallelujah, Hallelujah. hallelujah, Hallelujah. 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 Praise the Hallelujah. Lord Hallelujah. Jesus. Hallelujah, Hallelujah. hallelujah, hallelujah. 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 God, just Hallelujah. God, just the teeth, God, just Jesus, Oh, thank you, Jesus, Jesus. Jesus, Thank you, Jesus, Jesus. Jesus, Thank you, Jesus, Jesus. Jesus, Praise the Lord. Jesus. Praise the Lord God We come Hallelujah. Jesus. before you, Hallelujah. Hallelujah. Jesus. We stand for Jesus, your Lord worship. God, conscious, Lord Hallelujah. God, Hallelujah. तुझ्या conscious, मुखामुळे Lord परिजळ conscious, आमचे Lord God, फांके conscious. सर्व Hallelujah. Hallelujah. तुझ्या Hallelujah. मुखामुळे परिजळ आमचे फांके Jesus, सर्व Jesus, Jesus, तुझ्या Jesus, मुखामुळे Jesus, परिजळ Jesus, आमचे Jesus, फांके Jesus, सर्व Yes, Jesus. yes, तुझ्या yes, मागण्याच्या Yes, लागी Lord, तुझ्या yes, Lord, स्तुती yes, सर्व Lord. तुझ्या मुखामुळे Lord, yes, Lord, परिजळ yes, आमचे Lord, yes, Lord, Other yes, God, Lord, just तुझ्या yes, God, Lord, मुखामुळे just the yes, Lord, teeth, God, yes, just परिजळ Lord. आमचे Yes, फांके Lord, thank you, Jesus. मुझे उद्रांकान मुझे God, आकांक्षारन मुझे Yes, भविष्य ताळो ऐकून घे मुझे दया conscious, आणि Lord, मुझे God, conscious, Lord, तुझ्या God, मुखामुळे conscious, Lord, God, conscious, Lord, आमचे God, पंकई conscious, सर्विस Lord, करा God, तुझ्या conscious, Hallelujah, मुखामुळे conscious, hallelujah. परिजळ State आमचे conscious, पंकई सर्विस करा महिमा conscious, तुझ्या Radharani मुखामुळे Hallelujah, conscious. परिजळ hallelujah, hallelujah, आमचे Yes, hallelujah. Lord, पंकई Christ, सर्विस yes, Lord, करा Christ, Lord, तुझ्या Lord, yes, मुखामुळे Lord, blood of परिजळ Jesus, आम्ही blood काम of करतो Jesus, blood स्वतःचे of पंकई Jesus, सर्विस blood of करा Jesus, तुझ्या blood of मुखामुळे Jesus, परिजळ blood of आमच्या Jesus, blood of कुटुंबाचे तू Jesus, blood पंकई of सर्विस Jesus, करा blood तुझ्या of Jesus, मुखामुळे blood of परिजळ Jesus, blood of आम्ही Jesus, कुणापुसत blood आज of कोण Jesus, बसेना hallelujah, धन्य तू पंकई hallelujah, सर्विस करा hallelujah, हे सर्विस hallelujah, करा मुझ्या hallelujah, उद्रांकान hallelujah, hallelujah, सराकीत दी मुझ्या भोबे सोताळो ऐकून घे hallelujah, मुझ्या राही आणि hallelujah, मुझ्या hallelujah, तुझे hallelujah, लगी हांव hallelujah, प्रार्थना करता hallelujah. सर्विस करा Jesus, ह्या Jesus, सकाळच्या वेळ Jesus,
वेळार तू म्हजो तळो आयकताय. त्या सकाळच्या वेळार म्हजी विनंती तुजे मुखार दवरता आणि तुजेर म्हजी नदर लावन रावता. तुजे लागीं हांव प्रार्थना करता सर्वेश्वरा. सकाळच्या वेळार तू म्हजो ताळो आयकता. सकाळच्या वेळार म्हजी विनंती तुजे मुखार दवरता आणि तुजेर म्हजी नदर लावन रावता. तुझ्या मुखामळाचो परजड म्हजेर फंकय सर्वेश्वरा. तुझ्या मुखामळाचो परजड हालेलुया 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 हालेलुया. ह्या पहिले आम्ही मागील आमच्या जागेचेर आम्ही ज्या जागेचेर रावता आमचो जागो जामखोर आम्ही दुसऱ्या गांवांत आसा आणि आमचो जागो हर एक दुसऱ्या गांवांत आसा. आम्ही काम करचो जागो आम्ही रावची सुवात हर एक जें कितें आमच्या नांवार आसा सर्वेस्परान दिल्ले. ह्या जागेचेर आम्ही सर्वेस्पराचो आशीर्वाद मागया. थंय वस्ती करतल्या समेत तांचेर सर्वेस्पराचो आशीर्वाद मागया. त्या जाग्याचेर बरें पण उत्पन्न जावन दी. त्या जागेची जिवच्या हर एकल्यांक जेजू राखून व्हरून दी. ताच्या महिमेचो परजड हर एकल्यांच्या तोंडाचेर फंकासो करून दी म्हणून मागया. आणि हे आता उतर आम्ही रिपीट करूया. एक्सोडस 23:25. तुम्ही सर्वेस्परा तुम्ही तुमच्या सर्वेस्परा तुमच्या देवाची महास्तुती करची आणि हांव आणि तुमच्या हांव खाणाचे आणि तुमच्या खाणाचेर आणि उदकाचेर म्हजो आशीर्वाद तुमच्या आशीर्वाद तुमचे जावन पयस करतलो. तुमचे मी सर्वेस्परा तुमच्या देवाची मान सर्वेस्परा तुमच्या हांव देवाची तुमच्या खाणाचेर आणि देवाची महास्तुती करची आणि हांव तुमच्या खाणाचेर आणि आणि पिढाशिरा तुमचे काम आणि पिढाशिरा तुमचे आणि जावन पयस करतलो. मी सर्वेस्परा तुमच्या देवाची मान आणि हांव तुमच्या खाणाचेर आणि तुमच्या उदकाचेर तुम्ही सर्वेस्परा आशीर्वाद तुमच्या देवाची महास्तुती करची आणि हांव तुमच्या खाणाचेर आणि आशीर्वाद करतलो आणि पिढाशिरा तुमचे जावन पयस करतलो. पिढाशिरा तुमचे ताव पयस करतलो. करतलो. नामांवरी कृपेन भरलेले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माय विनंती करत तर आता आणि आमच्या मरणाच्या काळी रामेन. मागे आम्ही ह्या कानाचेर प्रत्येक रितीन जी कोण आमच्या विरोध उलयतात तांचे पासून कोणे आमकां दुखयलां तांचे पासून कोणाक आमी दुखयलां तांचे पासून मागया प्रत्येक रितीन आज सम्याच्या नांवांत हांव पयस वेतात त्या समेस्तां पासून जेजूचे नांव आपल्या होंटांनी उस्सारूंक परगट उस्सारूंक नाकारतात तांचे पासून मागया आमी आमच्या शेजाऱ्यां पासून मागया आमी आमच्या कुटुंबांत आमी कोणाय कडेन राग दवरला या कोणी आमच्या वयर राग दवरला तांचे पासून मागया आमी ह्या संवसारांत जावच्या राग द्वेष वरवीं जावच्या ह्या झुजा वयर कंट्रोल येवच्या पासून पवित्रत्म्यान कंट्रोल घेवच्या पासून आमी मागया आमी सर अधिकाऱ्यां पासून तांची मनां धारून जाल्यान तांची काळजां धारून जाल्यान ती मोवाळोवंक पवित्रत्म्याची आमी मजत मागया. ह्या घडी मागया आमी आमचीच काळजां मोवाळोवंक मागया आमी ज्या कोणा पासून आमकां मागोवंक आसा तांचो आमी उडास काडया. साबार युवा जण आज जेजूतान पयस गेल्यान तांचे पासून आमी मागया. जेजूच्या हिंडात तांणी पाटी येवन सारकी तांकां समजून येवं पवित्र आत्म्याची मजत तांचे पासून आमी मागया. पवित्र आत्मा तांच्या जिवितांत वावर करून दी म्हणून मागया. आणि हे आता उत्तर आमी रिपीट करूया.
Zakaria 9 verse 8 Zakaria 9. 9:8. Zakaria Tuझे 9:8. घरे तलावे Mujanga तला Gare Yesu tela మనం betela కాదు Karakara dusmana Aso namka paro Rakta nam to so paro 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 poro Konus rautalo talo Zulumi zulum che shai daad tache dad galsona ये galsona तुमचे Kitya kata हाडल ujas सुना Desu gulani doyani hampole तुझा hampole यानी आंपळे Zakaria 9 Zakaria verse 1 9:8. Igari gar tela yetela betela dusmana karakcha Charge am to so Amta paro so poro rautalo hautalo onu zulum Zulum shai tache dad galsona che daad adam galsona je dalani hampole tam Desu doyani hampole Zakaria 9:8. तुझे Zakaria घरे 9 Zakaria तलावे 9:8 तलावे mujhe Tuje gar gare yetela tela betela betela dusmana तो karakcha पारो Amta रावतलो so paro zulum rautalo दाड Konus zulum गलसना shai Zulum tache त्याचा dalo Chitan che daad galsona hampole tam Desu doyani नमान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू भाग्यवंती मरिये मरिये देवाची देवाचे महिमा खातीर प्रियांका मेहनत करत तीनटिकर आमच्या आता मरणाच्या आमच्या वेळार मरणाच्या काळी आमेन. आमेन. मागे आम्ही प्रत्येक रीतीत आज कामाच्या सज्ञ रस्त्या हरी एकल्यापासून आज जांग परत खंयच्या कंट्रीत थंय आसा थंयसर जाल्ल्या अवघडावरवी या झुजावरवी साबार जाणांची कामां गेल्या टर्मिनेशन पिरियड आसात कामातावन तांकां वच म्हूण सांगला कंपनी लॉसार गेल्या तांच्या पासत आमी मागया जी कंपनी लॉसार गेल्या ती परत उबारूंक केवळ आमचो स्वामी शकता त्या स्वाम्याचेर आमी भरवोस आज शिकपाक लागून त्या शिकपाक लोन घेऊन ते शिकप जोडला आज ते लोन फारीक करूंक जाते ना कित्याक हातांत काम ना तांच्या पासत मागया आमी आज कोण भायल्या गांवांत कामाक ट्राय करनासात विजा लागून पयशे आनी करसिल्यात एजंटाक पयशे दिल्यात आज थंयसर काम ना म्हणून कोणी सांगला देस्पर जाल्यात तांच्या पासत आमी मागी कितें करचें म्हणलें तांकां आतां कळना त्या पासत पवित्र आत्मा तांकां जागवण दिवन दी कितें मुखार तांणी करी जाय म्हणलें तांकां दाखोवन दिवन दी म्हणून मागे आमी आज साबारांक विजाचे प्रॉब्लेम आसतात विजा रिन्यू जायना टेन्शनार आसा तांचे पासत मागया आज ग्रेस्त जावची आशा हर एकल्यांची आसा पण आमचो स्वामी जेजू जाणा आसा आमकां कसलें बरें म्हणून त्या जेजू कडेन आमी आदार मागया ताची खुशी आमच्या जिवितान जारी जावच्या पासत आमी मागया आणि हे आता उतर आमी रिपीट करया डिट्रोनॉमी 15 15 verse verse 4 तुमचे मध्ये कोण सुद्धा असताना खरेच तुझे दास करून तुझे आत्म्याच्या आदेशात तुझे आशीर्वाद करतलो Deuteronomy 15 verse Deuteronomy 15 verse 4 मध्ये तुमचे मध्ये कोण सुद्धा असताना खरेच तुझे दास करून तुझे आज्ञे दिता तुझे आशीर्वाद घालतलो Deuteronomy 15 verse 15:4 मध्ये तुमचे मध्ये कोण सुद्धा असताना खरेच तुझे दास करून तुझे आज्ञे दिता तुझे आशीर्वाद घालतलो आशीर्वाद घालतलो नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीतले फळ जेजू भाग्यवंती मोरी देवाचे देवाची महिमा प्रियांका प्रियांका तीर्थकर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आमेन. त्या कणात आमी मागया प्रत्येक रितीने आमच्या भुरग्यां आज आमची भुरगीं इस्कॉलाक वचोंक आसतना थंयसर वेताना कसलेच अडखळ तांचे त्या जिवितान जायनाशें जेजूचो आदार मागया तांणी शिकप बऱ्या तरान शिकोवंक जेजू तांकां कृपा दिवन दी सारकी विंचण करून जेजू तांकां जाणवाय दिवन दी पवित्र आत्म्याची सतत तांच्या सदांच वाडोवन दी आज ती शिकता आसतना ते शिकप तांकां कश्ट म्हणून बघता जेजू तूं तांच्या आदाराक पाव तांकां तूं जाणवाय येन ते शिकप शिकोवन जेजूचे जाणवाय तूं तांकां लाभय मागया आमी आज जी कोण एंट्रन्स एग्जाम बरयता तांच्या पासत मागया आमी आज भायल्या गांवा वचून एग्जाम बरयतात तांच्या पासत मागया आमी सर आमच्या युवा जाणां पासत जेजू तांच्या आदाराक पाव जेजू तूं तांकां जाणवाय दी तुझ्या पवित्र आत्म्या तांचेर धाडून तूं तांकां बळवंत कर
तांचे हर एक सोन तुझ्या नावाकार जाऊ दे म्हणून आम्ही मागता. मागे प्रत्येक रीतीने आज जे कोण वाईट वाटेत असतात, ड्रग्स, सिगरेट, जुगार आणि कसल्या वाईट वाटेन असतात त्यांच्यापासून आम्ही मागे. आज आमची भुरगी इंटरनेटात मोबाईलाक एडिक्ट जाल्या, गेम्साक एडिक्ट जाल्या. आई बापाचे उतर ती ऐकना त्यांच्यापासून मागे. मागे आम्ही आज पण भुरगी पिढ्यात पडल्या, त्यांची पिढा तांकां सुस्तून व्हरूंक जाते ना, त्यांच्यापासून आम्ही मागे. आज मागे आम्ही ऑटिस्टिक, हायपर ऍक्टिव्ह, अंगविकल असलेल्या हर एका भुरग्यांपासून त्यांचे जतन त्यांच्या आवय बापायपासून मागे. मागे आम्ही अनाथ आश्रम, ऑर्फनेज पासून काही असले समयस्थ भुरग्यांपासून मागे. त्यांची जतन घेवच्या त्या वडिलांपासून आम्ही मागे. तांकां गरज असते आम्ही देव तांकां लाभोवन दिवन दे म्हणून ह्या घडी आम्ही ह्या कडल्यान मागया. हे उत्तर आम्ही रिपीट करूया. बारूक 4 वर्स Baruch 21. 4:21 तुझ्या भुरग्यानो धैर्य घ्या, देवा तो तुमकां जबरदस्तीन तुमच्या हातांतलो सोडयतलो. encourage my children. बारूक बारूक 4:21 तुझ्या भुरग्यानो भुरग्यानो धैर्य घ्या, भुरग्यानो देवा धैर्य घ्या, तो देवा तुमकां मारा जबरदस्तीन तो तुमकां जबरदस्तीन सोडयतलो. हातांतले सोडयतलो. बारूक 4:21 धैर्य घ्या, देवा मारा फुलो मारा तो तो तुमकां तुमकां जबरदस्तीन जबरदस्तीन तुमच्या हातांतले सोडयतलो. नमान मरी 1 रुपयान भरले. समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या मरिये माये, देवाची आम्हा माफी सारखे आम्ही विनंती कर, कर आता आता आणि आणि आमच्या आमच्या मरणाच्या मरणाच्या काळी. वेळार. टाकपणात आम्ही मागे प्रत्येक रीतीन विंगड रीतीच्या पिढ्यांत वळवळच्या हर एकल्या भाव बहिण्यापासून कॅन्सर, ब्लड प्रेशर, डायबिटिक्स, मारे कार पिढा आजच्या हर एकल्यापासून मागे. जेसू त्यांचे जीवितान विस्मी तांकां जेजू त्यांची पिढा तू गुण कर जेजू. काही ती पिढा आसा जेजू तुझ्या पवित्र नावान ती गुण सांदी जेजू. तुझ्या कुर्सातान वाळचे ते आम्हाला एक रगत तांचे जणय जेजू. आज जांप्रो ऍक्सिडेंट अवघडान पडल्या त्यांच्यापासून आम्ही मागता. गरज असची मेडिकल ट्रीटमेंट तांकां लाभय जेजू. आज जेजू 7 जण हॉस्पिटलाच्या बेड्डार असतात. मरणाच्या आखरे स्टेज मसर त्यांची ती पिढा ती पावल्या. व्हेंटिलेटरार ती असतात. डॉक्टर्सांनी होप सांडला जेजू तू त्यांची बिरमत पाव. तुका साध्य म्हणले कसल्यांच ना जेजू. त्यांची ती पिढा संपूर्ण रीतीन गुण कर जेजू. आज थंय हॉस्पिटलांनी वावर करच्या डॉक्टर नर्सां बसत मागता जेजू. तांकां जाणवाय दी जेजू. कसली पिढा आणि कसले वखत तांकां दी जे म्हणले तांकां तू शिकय जेजू. त्यांचे तू दोळे उघड जेजू. आज कच्चे आणि कच्चे हर एक ट्रीटमेंट जेजू तुझं पवित्र हात त्याचेर पडून दी जेजू. जेजू तुझे भाऊ पवित्र मध्ये रक्तान सर आस्पत्र्यांत असच्या सुमेस त्यांचे तुझ्या मध्ये रगत शेणय जेजू. कसली पिढा म्हणले तांकां कळीत आसा आणि तुका कळीत आसा जेजू. ह्या पिढेतान तू तांकां संपूर्ण सुटका दी म्हणून ह्या कणांत आम्ही मागता. आम्ही हे उत्तर रिपीट करूया. Psalm Psalm 46:7. दळबरण Dalbaran Sorespor Anchesvasa Jacobus Devam Checote. दळबरण Psalm 46:7 Dalbaran Sorespor Anchesvasa Jacobus Devam Checote. 46:7 Dalbaran Sorespor Anchesvasa Jacobus Devam Checote. नमान मरी 1 रुपयान भरले. सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये Granti देवाच्या Maria माये, Devacha मगळा जेजू
ह्या लाईनी रस्त्या हरी एक आबाव बहिण्यापासून आम्ही मागता जेजू तांची पिडा शिडा तांचे कष्ट तू जाणाय जेजू तांच्या काळजाचे अत्रेक तू जाणाय जेजू तांकां आज कितें कसल्या उपकाराची गरज आसा म्हणलें तू जाणाय जेजू तू तांकां आफोड जेजू लायनीर ह्या युट्यूबर आसच्या हर एकल्याचेर मागता फ्लाविया सिरिल फर्नांडीस लिली फुर्तादो क्लारा आल्वा फ्रँकलिन मोंतेरो जुलियट डिसोजा Helu Tauro, Lenny Vegas, Kenny D'Souza, Juliana Mascarenas, Laurencia Fernandez, Tess, आणि ह्या युझुमाचेर ह्या मॉर्निंग मंदन हजार असच्या हर एक लंचरा मागता जेजू तुझी दैवी ककुळ तू देवय जेजू हेनरी फर्नांडिस लीना मेलविन शरल सोनल नॅन्सी लोबो प्रतिष्ठा क्रिस्टल डेरिल डिसोजा दिव्या ग्रेटा डिसोजा जेसिंता अँडी जेन अनोरा बेनेडिक्टा सिंड्रेला जेम्स जेनिशा जिशल जॉयस मॉली रॉबर्ट जुलियट स्टेफानी जेसन स्टीफन लीना लिडविन वलेरियन सोनल ऑडलिन मार्गरेट प्रिस्टन मिल्बॉर्न मारिया फेराओ मेरी डिसोजा निशा लेनन लेनविल लॉरेंस पिलोताउरो प्रदीप मिनेजस स्टीफन फर्नांडिस सिल्वेस्टर लोबो हिल्डा जॉयस्टन रीमा तारा विडाड मिनेजस विक्टर विनोता वीटा रीना अरुण तेरेसा काश्मीरी ह्या समेसांचेर आमी मागता जेजू तांचे सर गरज तू जाणाय जेजू आज जी कोण आपलो बर्थडे एनिवर्सरी आचरण करता तांच्या पासून ते आमी मागता जेजू आज सिल्वर जुबली आचरण करच्या फादर जॉन रॉनी डिसोजा तांच्या पासून आमी मागता जेजू तांच्या मिसा वावरांत तूं तांकां सुफोळ कर जेजू तांच्या मिसावांत येवचे हर एक कश्ट सुस्निकायेन सोसून व्हरून तूं तांकां कृपा दी जेजू मागता जेजू प्रत्येक रितीन आज 12 जाणांचेर कसले प्रॉब्लेम आसा ते तुका कळीत आसात एब्सकॉंडिंग केस घाल्या ट्रॅव्हल बॅन आसा विजाचे इश्यूज आसात पिडा आसा तकली फडाफड आसा कान दूख आसा थायरॉइडाचे प्रॉब्लेम आसात काम करूंक जातेना ह्या वेदरा लागून गरमेक लागून कश्ट जाते आसात अस्थमा आसा एलर्जी आसात मोगाळ जेजू ह्या सर भुरग्यांचे तूं कश्ट जाणाय जेजू गांवांतल्यान फॅमिली हाडून चिंतल्या विजा प्रोसेसिंग जावना एम्बेसीच्या पेपरा पासून वेट करनासत डॉक्युमेंटेशन क्लियर ना गांवांक पसूंक आसा टिकेटीचे रेट हाय आसा जेजू हे सगळे तूं जाणाय जेजू तुझ्या लागीं आमी ही सर मागणी भेटयता जेजू तूं आमकां ह्या आमच्या जिवितांत आमकां कितें गरज आसा तें तूं लाभय म्हणून तुझ्या लागीं आमी खलतेपणे मागता आणि आता उतर परत रिपीट करूया Psalm 46 verse 7 दळबराचो सर्वेस पोर आमचे कोटे दळबराचो सर्वेस आमचे समेसा कबसो देव आमचे कोटे तळपरांचो सुरेश पोर आमचे समेसा कबसो देव आमचे कोटे नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ जोगशी चेंजेस भगवान मरिया देवाच्या नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ जोगशी चेंजेस
Bagian Bagian Maria ti Maria dewaci no fianga terra taratani amchava kachavala. Amen. नामांमध्ये उद्यान भरले मी तुझे सांगता स्त्रियां भितरातून सदैव आणि सदैव फॉरजोक्षी चेंजेस Bagian Maria Bagian ti Maria dewaci no Maria fianga terra taratani amchava kachavala. Amen. Memorare शिकया उघडास वर ये बोध Pastore आणि Maria tuझ्या आज्ञावरून ते जी म्हणजे मध्यस्थಿಸುವುದನ್ನು ಕೋಣಪಣಿ हे पत्नीಯಿಂದ तुझ्याकडे चौकडी तुझ्याकडे येता पत्की कणिकती जिमकारो मनी सल्ल्या देवतेचे मये मुझे मागणी मुझे कपुटी मुझे मागणी आणि आवता ते मकाती आमेन. हालेलुया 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 सच्ची संगत पुरावा जामु कामड़ा हालेलुया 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 जेसु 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 स्तुति स्तुति तुका स्तुति तुका स्तुति तुका हालेलुया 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 एक रुपये बदले सुमित जेसु ता दिया भीतर तुम सदैव आणि सदैव तुझे फळ जेसु मगंती मरिये देवाचे विनंती कर आता आणि आमच्या वेळार आमेन. महिमा बापा कनी पुता कनी पवित्र आत्म्या बापाची पुताची आणि पवित्र आत्म्याचे टेस्टिमनी आणि प्रेयर पिटिशनाक नंबर नोट डाउन करा.